नमस्कार, माझं नाव डॉक्टर प्राजक्ता पाटकर. मी असिस्टंट प्रोफेसर आहे सायकायट्री. सो आज आपण बोलणार आहोत शोक किंवा ग्रीफ बद्दल. ग्रीफ ऑर मोर्निंग इट्स व्हेरी कॉमनली एन्काउंटर्ड थिंग, एस्पेशली आता कोविडमध्ये जेव्हा खूप लॉट ऑफ पीपल ऑर हॅव लॉस्ट देअर लव्ड वन्स किंवा खूप लोकांचे खूप जवळचे नातेवाईक असो किंवा आई वडील असो, मुलं असो, दे हॅव लॉस्ट देम. सो and it's a very sudden loss, so people have found it very difficult की ह्याच्याबरोबर कसं डील करायचं. So we are going to talk about shock or grief. Shock किंवा grief is a very common feeling. म्हणजे कुठल्याही व्यक्तीच्या लाईफ मधून कोणी इम्पॉर्टंट पर्सन किंवा व्यक्ती जर त्यांचं निधन झालं तर मग जो प्रोसेस मधून आपण जातो दॅट इज कॉल्ड एज शोक. आणि ते सगळ्यांसाठी वेगळं वेगळं असतं. म्हणजे इट्स नॉट की जसं मी रिॲक्ट करणार तसंच दुसरं कोणीतरी माझ्याच फॅमिलीमधलं कोणीतरी रिॲक्ट करणार. सो ते सगळ्यांच्या पर्सनॅलिटीवर बेस्ड असतं. ते त्या पर्सनच्या त्या व्यक्तीचं रिलेशनशिपवर बेस्ड असतं विथ दॅट पर्सन. सो द प्रोसेस इन विच आपण त्या व्यक्तीचं डेथ किंवा त्या व्यक्तीचं आपल्या आयुष्यामधून एकदम पटकन जाणं हे आपण ज्या प्रोसेसमध्ये एक्सेप्ट करतो त्याला ग्रीफ किंवा मोर्निंग म्हणतो. ग्रीफ इज अ व्हेरी नॅचरल प्रोसेस आणि हे सगळ्यांना म्हणजे असं नाही की एका व्यक्तीला एवढाच वेळ कसं होऊ शकतं किंवा दुसऱ्या व्यक्तीला होतच नाहीये, कारण सगळ्यांचं प्रोसेस ऑफ ग्रीविंग इज डिफरंट. प्रत्येकाचं रिॲक्शन वेगळं असतं आणि प्रत्येकाला किती टाइम लागतो हे पण वेगळं असतं. सो वी कांट रिअली पिन पॉइंट की हे 10 दिवसामध्ये किंवा 2 महिन्यामध्ये या व्यक्तीने हे हे एक्सेप्ट केलं पाहिजे किंवा 6 महिन्यामध्ये एक्सेप्ट केलं पाहिजे. ते सगळ्यांचा टाइम वेगळा वेगळा असतो. इट डिपेंड्स ऑन हाऊ क्लोज यू आर विथ दॅट पर्सन अँड हाऊ इन्व्हॉल्व्ड यू आर विथ दॅट पर्सन. इट ऑल्सो डिपेंड्स की तुमचं कोपिंग मेकॅनिझम कसं आहे, तुम्ही त्या चेंजला कसं कोपअप करता आहे. सो सगळ्यांचा टाइम की जर 6 मंथ्स 8 मंथ्स पेक्षा खूप जास्त वेळ लागत असेल त्यांना कोपअप करायला तर मग इट माइट बी स्लाइटली प्रॉब्लेमॅटिक. बट देन अगेन यू कांट रिअली से की या व्यक्तीला इतका का टाइम लागतो आहे हे एक्सेप्ट करायला. कारण कम ऑन, इफ इट्स अ क्लोज पर्सन you do take time to handle a loss or a person going away from your life. So there is no ideal time period, but depends on person to person. मेनी टाइम्स आपल्याला असं वाटतं की लहान मुलांना कशाला आपण डेथ बद्दल सांगायचं किंवा कशाला असं सांगायचं की आई वडील किंवा जे कोण नातेवाईक असेल हे ह्यांचं निधन झालं आहे, तर आपण त्यांच्याकडून ठेवतो की ते बाहेर गेले आहेत किंवा ते आजारी आहेत किंवा ते कुठल्या तरी दुसऱ्या शहरात गेले आहेत. बट दॅट इज ऍक्च्युअली नॉट आयडियल बिकॉज तो मुलगा किंवा मुलगी कधीतरी मोठे होणारच आहेत अँड दे आर गोइंग टू कीप. Even if they don't ask you these questions now, they will come up with those questions later. ते विचारणारच आहेत की कुठे गेले, हा व्यक्ती कुठे गेला आणि मला असं का सांगत का नाही आहात तुम्ही, का मला वाय कांट मी फोनवर का नाही बोलू शकत त्या व्यक्तीबरोबर किंवा ते का नाही भेटायला येत आहेत मला. सो दॅट इन फॅक्ट क्रिएट्स मोर क्वेश्चन्स इन देअर माइंड. हे आपण त्यांना प्रोटेक्ट, आपल्याला असं वाटतं की आपण त्यांना प्रोटेक्ट करतो आहे की ह्या इन्फॉर्मेशन न सांगू. But it is more than, it is counterproductive. So it's ideal if you try to tell them in small ways that, in whatever language they can understand. Maybe जर खूप लहान मुलं असेल 3-4 वर्षाचं तर you can, like we say की ते देवाच्या घरी गेले आहेत किंवा that person was ill and that person is no more. And they have gone to a better place. So in things like that. But the point is that if we keep that information from the child, it is going to create more and more problems later on in their life, right? Because if they have so many unanswered questions about a person's sudden disappearance from their life, it will create issues later on. ऑल्सो बऱ्याच वेळा आपल्याला वाटतं की एवढ्या लहान मुलांना कसं काय समजणार, आपणच घाबरतो. म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपल्याला एक्सप्लेन नाही करता येते त्याच्यापेक्षा मग आपण सांगूयाच नको. So that is also another thing which we often do, which is wrong. In fact, have an open conversation with them.
यू कॅन त्यांना बसून, आणि यू नेव्हर नो दे, खूप मुलं म्हणजे खूप सरप्राइझिंगली त्यांना खूप सगळ्या गोष्टी समजतात. आपल्यालाच भीती वाटत असते की ह्यांना कसं सांगायचं किंवा ह्यांना कळणार आहे का नाही कळणार आहे. So in fact, better than that, just sit with them, have a conversation with them, and you never know. They many 99% of the times they'll understand each and every bit that you say. When it comes to children, it's best that you explain them as soon as possible and answer their doubts. Many times त्यांना खूप doubts असतात about this person going away or about, आणि they have already understood bits and pieces. थोडं थोडं त्यांना माहिती असतं आणि थोडे थोडे डाऊट्स असतात. सो ते डाऊट्स जर तुम्ही क्लिअर केले, सो देन इट विल क्रिएट लेसर प्रॉब्लेम्स फॉर द चाइल्ड. Grief is a very subjective thing. So there are बऱ्याच वेळा असे लोक असतात की त्यांना दे डू वॉन्ट टू कीप टू देमसेल्स, किंवा त्यांना असं वाटतं की ओके, आता इफ आय हॅव टू डील विथ दिस. सगळ्यांची, लाईक आय सेड, सगळ्यांची पर्सनॅलिटी वेगळी असते, की जर मला ह्या गोष्टीबद्दल डिस्कस नाही करायचं आहे, सो आय माइट नॉट वॉन्ट टू डू दॅट. इट इज नॉट नेसेसरी की आता आपण आपल्या दोघांना सेम काइंड ऑफ लॉस झाला आहे, तर आपण दोघं त्या व्यक्तीबद्दल बोलूयात किंवा आपण दोघं आपले फिलिंग्स शेअर करूयात. इट्स नॉट नेसेसरी. मेनी टाइम्स आपल्याला वाटतं की त्यांनी जर त्याच्या मनातलं सांगितलं तर त्याला बरं वाटेल, किंवा तिने जर तिला काय वाटतंय, तिचे फिलिंग्स काय आहेत ते सांगितलं, किंवा आपण त्यांच्याबरोबर बसून बोललो तर जास्त बरं वाटेल. सो इट ऑल डिपेंड्स फ्रॉम पर्सन टू पर्सन. इट्स नॉट की जसं त्यांना जर वाटत असेल की आय वॉन्ट टू शेअर दिस इन्फॉर्मेशन और आय वॉन्ट टू शेअर दीज फिलिंग्स विथ यू बिकॉज यू आर गोइंग थ्रू द सेम थिंग, दे माइट. बट यू कॅन ऑफर देम दॅट. यू कॅन से की आपण बोलू शकतो ह्याच्याबद्दल, कारण maybe you and I both will feel better, but it's not compulsory. बऱ्याच वेळा आपण ते ऍज अ कंपल्शन करतो की युजली आपले जे सगळे रिच्युअल्स असतात, 10वी असतं, 13वी असतं, तेव्हा आपण सगळे येतो आणि देन वी आर फोर्स टू टॉक अबाउट इट. ऑनेस्टली देयर इज नथिंग रॉंग अबाउट इट, बट देन दॅट इज लाईक की आपण we are forcing, most of us are forcing each other to talk about it, or through to बोललास तर ते easy पडेल, but it's not really necessary. So it's honestly ki, give that person time. If they want to talk about it, let them talk about it. If they want to talk to another person, not someone related to this person, maybe it's easier for them to talk to them. Or if they want to talk to a mental health professional, a psychiatrist or a psychologist, many times people find it easier की मला माझे फिलिंग्स जे आहेत ते मला नाही शेअर करायचे कोणीतरी जवळच्या, मला कुठल्या तरी थर्ड पर्सनला शेअर करायचंय. सो दॅट शुड ऑल्सो बी एन ऑप्शन. आपण म्हणतो की हा तुझा आणि माझा लॉस सेमच आहे, तर यू शेअर इट विथ मी. वाय डू यू वॉन्ट टू शेअर इट विथ अ थर्ड पर्सन? बट मे बी दे आर नॉट कम्फर्टेबल. सो इट शुड बी मेड व्हेरी, हे कॉमन करू शकतो आपण की स्पीकिंग टू अ थर्ड पर्सन, विच इज युजली नॉट एक्सेप्टेड बाय सोसायटी. So that is something that we can do. Other than that, honestly, give them time. I mean, just because amala itka वेळ लागla, I have coped up with it, doesn't mean that the other person will also cope up in the same amount of time. So you need people that time and space. It's not necessary that that person is going to react or have the same kind of emotions as you have. So give that person time. Grief groups are very common, आणि people don't really need a reason की आता हे खूप जास्त झालं असेल तरच I have to go to talk to a professional, a mental health professional for getting over my grief or coping up with my grief, because that is something which is especially COVID time मध्ये, when many people have lost their loved ones आणि खूप डिफिकल्ट आहे त्यांना सडन लॉस आणि सडन डेथला फेस करणं. सो जस्ट लाईक अल्कोहोलिक्सचे ग्रुप्स असतात, अल्कोहोलिक अनॉनिमसचे ग्रुप्स असतात, वेर सिमिलर पीपल आर गोइंग थ्रू अ सिमिलर सिच्युएशन इन लाईफ, and maybe they can cope rather than saying the same things त्यांच्या फॅमिली मेंबर्स बरोबर बऱ्याच वेळा ते कम्फर्टेबल नसतात. सो there are these grief support groups, and you'll find them very easily online, where you can approach these grief support groups and you can become a part of them. If at all you find it very difficult to cope up with by yourself, there's always help available.
Other than that, yes, if you feel this is a normal grieving process where you just seek some support. But if you feel that you or maybe your loved one ज्यांचं ज्यांचं कोणीतरी वारलं आहे, तर जर असं तुम्हाला वाटतं की ह्यांना खूप टाइम लागतो आहे किंवा ह्या गोष्टीला एक्सेप्ट करायला, किंवा खूप वेळासाठी ते डिनायल मध्ये आहेत की नाही ही गोष्ट झालीच नाहीये, ही घडलीच नाहीये, तो व्यक्ती परतच येणार आहे, थोड्या वेळासाठी हे वाटणं इज व्हेरी नॉर्मल. दॅट्स अ पार्ट ऑफ द ग्रीविंग प्रोसेस, की आपल्याला कधी कधी धक्का बसतो, आपल्याला थोडा वेळ लागतो ही गोष्ट एक्सेप्ट करायला. पण इफ दिस गोज ऑन फॉर अ लॉंग टाइम, बऱ्याच वेळासाठी त्या व्यक्तीला वाटतंय की नाही ही गोष्ट घडलीच नाहीये किंवा हे खरंच नाहीये, हे खोटंच आहे, ती व्यक्ती परतच येणार आहे, तर देन दॅट इज अ रेड फ्लॅग साइन. अनदर थिंग की जर असं तुम्हाला वाटतंय की इदर यू ऑर द ऑपोजिट पर्सन इज त्यांचा मूड खूपच अपसेट राहतो आहे. हॅव्हिंग युअर मूड बिंग अपसेट किंवा डिप्रेस्ड मूड इज व्हेरी कॉमन फॉर अ लिटल टाइम. बट असं जर होत असेल की खूपच मूड अपसेट राहतोय, खूप सॅडनेस किंवा उदासी वाटते आहे, सगळ्या गोष्टींमध्येच ती उदासी इंटरप्ट करते, की काहीच करता येत नाहीये, इतका त्रास होतो आहे त्या उदासीचा की त्यांना बाकीच्या जे लोक आहेत त्यांच्यासोबत, त्यांच्याबरोबर पण बोलायला किंवा त्यांच्याबरोबर इंटरॅक्ट करायला, त्यांचे डे टू डे थिंग्स जे रोजचे गोष्टी आहेत ते करण्यामध्ये पण त्यांना इंटरेस्ट राहत नाहीये. परत झोप खराब होते आहे. थोड्या दिवसासाठी ह्या सगळ्या गोष्टी आर नॉर्मल. पण असं होत असेल की हे खूपच इंटरप्ट करतंय लाईफ, त्यांना कामावर जाण्याचं मन नाही करत आहे किंवा सारखंच त्यांना रडावं असं वाटतं आहे, भूक लागत नाहीये, झोप लागत नाहीये, किंवा एक्स्ट्रीम थॉट्स येणे की मला पण या व्यक्तीबरोबर मरून जायला पाहिजे होतं, किंवा सुसाईडचे थॉट्स येणे की आता ही व्यक्ती राहिली नाहीये माझ्या लाईफमध्ये आणि मला काहीच नाहीये करायला, माझ्या लाईफमध्ये काही होपच नाहीये किंवा देर इज नथिंग टू लुक फॉरवर्ड टू, राईट. सो हे जर विचार यायला लागले स्वतःला किंवा तुमच्या कोणी नातेवाईकांना, then that is a reason to worry. That is when you should consult a mental health professional. Let it be a psychiatrist, let it be a psychologist, whoever. You don't need to worry की सायकायट्रिस्ट कडे गेले तर ते मला मेडिसिन चालू करतील, अशी काही इट्स नॉट इम्पॉर्टंट. बट ऍटलीस्ट अ सायकायट्रिस्ट कॅन इव्हॅल्युएट यू की तुम्हाला हेल्पची गरज आहे का. युजली इट इज दॅट द सायकायट्रिस्ट विल टेल यू ओके दिस इज अ नॉर्मल थिंग. मेनी टाइम्स आपणच विचार करतो मला हेल्पची गरज आहे आणि इट्स नॉट सो. So it's always best to get consulted by a psychiatrist. Let them decide whether you want treatment or not.